नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती। मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत फ्लॅगशिप लेवलच्या स्मार्टफोनबद्दल, जो की नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे डिसेंबर 2021 मध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो। Xiaomi यावेळेस आपली 12 सीरीज घेऊन येत आहे। MI 11 नंतर आपल्याला 12 सीरीज या ठिकाणी बघायला मिळेल। याच्यामध्ये 12X या नावाने हा स्मार्टफोन बघायला मिळू शकतो। 12 प्रो, 12 अल्ट्रा, जसं की MI जी सीरीज आहे MI 11 प्रो अल्ट्रा, तसंच याच्यामध्ये आपल्याला इंडियामध्ये या नावाने येऊ शकतं का, हे एक इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे, कारण की काय नाव असू शकणार आहे इंडियामध्ये हे आपल्याला लॉन्च झाल्यानंतर कळणारच आहे। यापूर्वी आपण याच्या स्पेसिफिकेशन बद्दल बोलून घेऊयात। 6.2 इंचेसचा याच्यामध्ये तुम्हाला फुल HD प्लस AMOLED डिस्प्ले HDR10 डिस्प्ले तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतो। 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट बरोबर। प्रोसेसर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये कोणता बघायला मिळू शकतो, तर Qualcomm Snapdragon 870 7nm प्रोसेसर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला मिळू शकतो। त्यानंतर 50 मेगापिक्सल आपल्याला रिअरमध्ये म्हणजे बॅकला या स्मार्टफोनच्या बघायला मिळू शकतो। 67 वॉट वायर्ड फास्ट चार्जर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला मिळू शकतो। त्याचबरोबर इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर, AMOLEDचा डिस्प्ले म्हटल्यावरती नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर बघायला मिळू शकतो। त्यानंतर 3.5 mmचा ऑडिओ जॅक तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतो आणि ऑडिओ जॅक आता कुठेतरी फोनमधून बघायला मिळत नाही आपल्याला, तर याच्यामध्ये बघायला मिळतो। तर ही एक खरंच खूप चांगली गोष्ट याच्यामध्ये बघायला मिळते। मित्रांनो, नक्कीच लॉन्च झाल्यानंतर यावरती आपण अजून एक व्हिडिओ बनवूयात। तर कशी वाटते आजची ही व्हिडिओ? ही जर व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका। थँक्यू व्हेरी मच।